आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महिलांसाठी एक वाक्य आपण नेहमी सांगतो, जिच्या हाती पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी. आताच्या जगाच्या नवीन समीकरणामध्ये या पाळण्याची दोरीच्या ऐवजी जिच्या हाती घरातील अर्थसत्तेची दोरी ती खरी उद्धारी. खरं म्हणजे या बँक सखीच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा एक आगळा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. जसं अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या मुख्य अटी आहेत, मुख्य गरजा आहेत, तसं माझ्यासारख्या वयाच्या 50व्या वर्षात गेल्यानंतर मला समजतं की माणसाची सगळ्यात प्राथमिक गरज असेल ती प्रतिष्ठा आणि अर्थ, म्हणजे अर्थकारण जिच्या हाती आहे अशा महिलेच्या हाती समजा या अर्थसत्तेची समजा दोरी गेली तर खऱ्या अर्थाने आपल्याला महिला सक्षमीकरण करता येणार आहे. आणि ही प्रतिष्ठा देण्याचं काम महिलेला या बँक सखीच्या माध्यमातून आपण करणार आहोत. खरं म्हणजे आपण सगळ्या माझ्या भगिनी आहात, तुम्ही हळदीकुंकाच्या निमित्ताने, मंगळागौरीच्या निमित्ताने किंवा बचत गटाच्या निमित्ताने एकमेकांची दुःख आपण एकमेकांना सांगत असतो ना. म्हणजे मी अगदी कॉन्फिडन्सली म्हणेन की खऱ्या अर्थाने महिलांची दुःख महिलांनाच माहिती असतात आणि ही जी त्रुटी आहेत, ह्या ज्या ही दुःख आहेत, ह्या ज्या समस्या आहेत, या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला एक सखी दिलेली आहे आणि ती म्हणजे बँक सखी. म्हणजे बँक आणि महिला बचत गट यांच्यामध्ये साखळाचं काम या बँक सखी करणार आहेत, त्यांच्यामधला दुवा या बँक सखी करणार आहेत. मी कोऑपरेटिव्ह मधला कार्यकर्ता आहे, सहकारातला कार्यकर्ता आहे, तरी नितेशजी मी अगदी कॉन्फिडेंटली सांगेन की पुढचं भविष्य आहे ना ते कोऑपरेटिव्ह मध्ये नाहीये. पुढचं राजकारण जे आहे ना ते पुढचं राजकारण महिला बचत गटाचं आहे. म्हणजे उमेश सारख्या चळवळीची ताकद काय आहे ही मी अनुभवलेली आहे लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये. म्हणजे आपलं अर्थकारण जिल्ह्याचं कुठेही डिस्टर्ब झालं नाही हे खरं म्हणजे या महिलांच्या या चळवळीमुळे या अर्थकारण कुठेही डिस्टर्ब झालं नाही. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये 437 ग्रामसंघ आहेत आणि या 437 ग्रामसंघांच्या प्रत्येक ग्रामसंघाकडे 12 ते 10 पासून 15 पर्यंत महिला बचत गट आहेत आणि या ग्रामसंघाची ताकद एवढी प्रचंड आहे. भविष्यातलं अर्थकारण, गावातलं अर्थकारण हे ग्रामसंघ चालवणार आहेत. म्हणजे मला नेहमी नितेशजी मला किंवा मनीषजी मला ग्रामसंघाच्या मीटिंगमध्ये जायला खूप आवडतं आता. म्हणजे बँकेचा उपाध्यक्ष म्हणून, राजकारणी म्हणून नाही, बँकेचा उपाध्यक्ष म्हणून मला ग्रामसंघाच्या मीटिंगला जेव्हा जातो तेव्हा मला खऱ्या अर्थाने समाधान मिळतं. हे खऱ्या अर्थाने बरं वाटतं की त्या ज्या महिलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना तो आनंद बघून खरं म्हणजे खूप आनंद होतो. जिल्हा बँक म्हणून आम्ही खूप मोठा फायनान्स करतो, जवळजवळ 900-950 कोटी आम्ही शुगर इंडस्ट्रीला फायनान्स करतो. पण ह्या फायनान्समध्ये जो आनंद आहे ना तो आनंद कुठेच मिळत नाही. म्हणजे मगाशी रश्मीचा जो व्हिडिओ बघितला, रश्मी तेलीचा किंवा पल्लवीताईचा जो व्हिडिओ बघितला आपण, मी पल्लवीताईला वर्षभरापूर्वी निलमताईंच्या हस्ते जो पिंक रिक्षा, आबोली रिक्षा प्रदानाचा कार्यक्रम होता ना त्यावेळेचा तिचा कॉन्फिडन्स बघितला होता तिच्या चेहऱ्यावर. मी तिला ती रिक्षा स्टार्ट सुद्धा करता आली नव्हती. पल्लवी आहे का? आई पल्लवी, रिक्षा तिला स्टार्ट करता आली नव्हती त्यावेळेला. पण परवाच्या दिवशी ओसरगाव चेकपोस्टवर माझी गाडी पास होती आणि बाजूला पल्लवीची रिक्षा चालली होती आणि कॉन्फिडेंटली ती एका हातात रिक्षाचा तो स्टेरिंग होता आणि एक मोबाईलला तिचा हात होता. मी तिचा जो कॉन्फिडन्स आहे ना तो बघून मला खूप आनंद आला. मी ते जे समाधान मिळालं ना ते समाधान मला कुठल्याच कर्ज प्रकरणात मिळालं नाही. आणि मला असं वाटतं की आम्ही बँकेचे मनीष जी असतील, आम्ही सगळे संचालक मंडळ असेल, यांना हा आनंद तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला बघायचा आणि त्यासाठी हा उपक्रम सगळा आम्ही चालवतो. म्हणजे आता या फिल्ममध्ये अनेक लोक आपण बघितले, अनेक महिला बघितल्या असतील आणि तो त्यांच्या चेहऱ्यावरचा जो कॉन्फिडन्स आहे ना तो कॉन्फिडन्स मला आवडतो. आणि तुम्ही सगळे उमेदमधनं आलेले बरेचसे CRP असतील, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे गेल्यानंतर मला आनंद का होतो
तर तुमच्याकडे गेल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स म्हणजे तुम्ही जे स्वागत करता ना ते स्वागत एवढं भावतं मला त्यातनं. मी ते स्वागत म्हटल्यानंतर त्या टाळ्या वाजतात, त्या टाळ्यांमध्ये ज्या टाळ्या वाजवताना त्या टाळ्या ऐकताना मला तुमच्याकडचा कॉन्फिडन्स तो दिसतोय. मला माझी नम्र विनंती आहे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून मी आणि आम्ही संचालक मंडळ की हा उपक्रम करताना असा एकाएकी ठरवलेला उपक्रम नाही. गेल्या 2.5 वर्ष आम्ही यासाठी प्रयत्न करतो. मी 300 पेक्षा जास्त मायक्रो एटीएम आम्ही घेतले आणि हे मायक्रो एटीएम्स आम्ही खालपर्यंत पोहोचवले. जेव्हा मी फिरत असताना कणकवली तालुक्यातल्या बाजारपेठेमध्ये ज्या भाजी विक्रेत्या आहेत त्या भाजी विक्रेत्या त्यांचं काय गरज असते तर 5,000 आणि 7,000 रुपयाची त्यांची निकड असते आणि ते पठाणी व्याजाने ते पैसे घेतात. किंवा कसाईच्या बाजारात सुकवारच्या बाजारात मासे विकणारी मासे विक्री महिला आहे जी ज्योतिताई सांगेल त्यातनं की यांची रिक्वायरमेंट 10,000 रुपयाची असते आणि हे सगळे पैसे पठाणी दराने घेतले जातात. खाजगी बँका जेव्हा महिला बचत गटांना सांगतात की 2% आम्ही लोन देतो, जिल्हा बँकेचं लोन 9% आहे. 2% महिन्याचा दर आहे त्यांचा आणि जिल्हा बँक 9% वर्षाचा दर आहे त्यातला. म्हणजे 36%ने 24%ने ह्या महिला फायनान्स करतात आणि यामुळे अनेक महिला बचत गट अडचणीत आलेले आहेत. आणि भविष्यामध्ये या बँक सखीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक पंचायत समितीला एक बँक सखी देतो आणि ही बँक सखी गावागावात जाऊन तुमच्या समस्या निवारण करणार आहे, तुम्हाला बँकेपर्यंत घेऊन येणार, तुम्हाला ज्या काही टेक्निकल अडचणी त्या अडचणी सोडवणार आहेत. मला असं वाटतं की अशा प्रकारचा उपक्रम संपूर्ण भारतामध्ये पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्हा बँक म्हणून आम्ही करतो. एकमेव ही देशातील डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक आणि याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आणि सिंधुदुर्ग वासियांना सुद्धा याचा अभिमान असला पाहिजे की संपूर्ण देशामधली पहिली बँक आहे की जी बँक सखीसारखा उपक्रम राबवते. त्यामुळे माझी विनंती आहे सगळ्यांना की या उपक्रमामध्ये सगळ्यांनी खाजगी बँकांपासून लांब जाऊन त्यांचे तोटे समजून घेऊन जिल्हा बँकेने जो तुमच्यासाठी उपक्रम राहा, आम्हाला याच्यातनं पैशाची गरज नाही. कारण मला माहिती आहे की आम्ही महिला बचत गट जवळ 12-13 हजार महिला बचत गट आमच्याकडनं लोन घेतात आणि त्याचं NPA प्रमाणे 0.0014% आहे. म्हणजे त्या प्रामाणिकपणे पैसे फेडतात आणि प्रामाणिकपणे पैसे फेडतात म्हणून त्या या महिलांसाठी आपण हा उपक्रम आणलाय आणि ह्या उपक्रमामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं. आमच्या बँक सखींना त्या ठिकाणी सहकार्य काही अडचणी वाटल्यास तर कुठल्याही बँकेच्या शाखेमध्ये येऊन तुम्ही या विषयामधला आपला सल्ला तुम्ही मागू शकता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.